गरमागरम मऊसूत आणि आतून एकदम स्पॉन्जी असे हिरवेगार आप्पे बघताच खावंसं वाटतंय ना. जर तुम्हाला पटकन होणारा, हेल्दी आणि मुलांनाही आवडणारा नाश्ता हवा असेल ना, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करताय. नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी. एक छोटीशी ट्रिक वापरले तर तुमचे आप्पे कधीच फेल होणार नाहीत. आज मी तुम्हाला तो सिक्रेट सांगणार आहे बघा. पालक खायला नको म्हणणारेही हे आप्पे मागून मागून खातील. आपल्या मुलांना पालक खायला लावणारी जादू बघूयात. चला तर मग. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असलेले पालकाचे आप्पे करण्यासाठी सर्वप्रथम तर एका भांड्यात 2 वाटी बारीक रवा घेऊयात. त्याच वाटीच्या प्रमाणाने हे 1 वाटी दही सोबतच 2 वाटी पाणी घालून हे सर्व जिन्नस चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आता छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. रवा हा मस्त असा फुलण्यासाठी हे बॅटर 10 मिनिटे रेस्ट साठी ठेवूयात. तोपर्यंत सर्वात महत्त्वाची प्रोसेस करून घेऊ. एक पातेले घेऊन त्यात 2 ग्लास पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी हे चांगलं गरम झालेलं आहे बघा. त्यात आता ही एक मोठी वाटी भरून पालक ऍड करायची आहे. ही जवळपास एक मध्यम आकाराची जुडी असते ना पालकाची, त्यातली छान हिरवीगार मस्त अशी टवटवीत असलेली पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गरम पाण्यात जशी पालक गेली की फक्त 2 मिनिटे उकळू द्यायची आणि लगेच त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे. एकदा का पालक थंड झाली की ती मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि पाणी घालून छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी हिरवीगार पालकाची पेस्ट तयार. इकडे 10 मिनिटे झाली आहेत. रवा हा छान फुलला आहे. एक हेल्दी ट्विस्ट देऊयात. त्यात ही पालकाची पेस्ट ऍड करायची. हे आप्पे आणखी जास्त चविष्ट होण्यासाठी छान खमंग फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रात 3 चमचे तेल, 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे, हा बारीक चिरलेला कढीपत्ता सोबतच 1 चमचा हिंग आणि 1 चमचा ओवा घालून छान फोडणी तयार झाली की ते लगेच या मिश्रणात घालूयात. यामध्ये हे 1 इंच आल्याची पेस्ट, बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि बऱ्यापैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेतलं की आप्प्यांचं बॅटर तयार. बॅटर हे छान रेस्ट झालं ना की त्यानंतर मग सर्वात शेवटी हे मीठ घालायचं असतं, कारण रवा हा मीठ ऍब्झॉर्ब करतो. आप्प्यांचं बॅटर करण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी ही सर्वात जास्त महत्वाची आहे. ना खूप पातळ ना खूप घट्ट असायला हवे. इडलीचं बॅटर असतं ना तसं मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर ठेवलं तर आप्पे हे छान फुलतात. आप्पे पात्र हे छान तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून झाले की लगेच इकडे या बॅटरमध्ये इनो आणि त्यावर थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेच आप्पे तयार करायला घ्यायचे आहेत. इनो जर नसेल तर मग काय, तर 1 चिमूट बेकिंग सोडा घालायचा आहे. या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्यात ना तर तुमचे आप्पे प्रत्येक वेळी परफेक्ट मस्त अशी लुसलुशीत आणि क्रिस्पी बनणारच. पॅन हे खूप गरम असेल तर आप्पे हे बाहेरून जळतात आणि कमी गरम असेल तर आप्पे हे चिकटतात. म्हणून गॅसची फ्लेम ही मीडियम असणं गरजेचं आहे. वा, बघा किती सुंदर फुगून आले आहेत आप्पे. अहो, इतके मऊ आप्पे तुम्ही कधीच खाल्ले नसतील. हे आप्पे बघितलं की खरंच वाटतं हेल्दी खाणं म्हणजे बोरिंग नसतं. हे तुम्ही नारळाची चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत सर्व करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, आपल्या आस्वाद किचन मराठीलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.